आभार मानतो. आदरणीय गजुनाना उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तालुका गाव पातळीवर आपल्याला प्रचार यंत्रणा कशी राबवता येईल याचा सुद्धा प्रयत्न बद्दल काही करायचं मनात आहे. हे प्रत्येकाने केलं पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये गाव पातळीवरच्या कमिट्या सुद्धा आपण स्थापन केल्या पाहिजे आणि प्रचाराला तिथे नेलं पाहिजे. हे प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्यासाठी यायला तयार आहे, पण कसं जायचं पुढे ते समजण्यासाठी कोणी मार्गदर्शक बाहेरून आला आणि त्यांनी समजून सांगितलं आणि तुमच्या आंदोलनाची जी दिशा असेल